पृथ्वीवर हिमयुग आणि अंतरहिमयुग असे कालखंड आलटून पालटून येत असतात. हिमयुगामध्ये पृथ्वीचा बहुतांशी पृष्ठभाग बर्फाच्छादित असतो. हवामान अतिशीत आणि शुष्क असते. समुद्रातील पाण्याची पातळी खूप खाली गेलेली असते, कारण पाण्याचा खूप मोठा हिस्सा बर्फामध्ये रूपांतरित झालेला असतो. आंतरहिमयुग म्हणजे दोन हिमयुगाच्या मधला कालखंड आहे. आंतरहिमयुगामध्ये पृथ्वीच्या पृष्ठभागावरील बर्फ मोठ्या प्रमाणात वितळते. समुद्रातील पाण्याची उंची पातळी वाढते. हवामान तुलनेने उबदार आणि आर्द्र असते. ज्या काळात पृथ्वीवरील काही प्रदेशात हिमयुग होते, त्याच काळात आशिया आणि आफ्रिका या खंडातील काही प्रदेशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडत होता. त्यामुळे इतरत्र आंतरहिमयुग असताना आशिया आणि आफ्रिका खंडातील त्या प्रदेशामध्ये पावसाचे प्रमाण कमी झाले होते. कुशल मानवाच्या काळात म्हणजे साधारण 25 लाख वर्षापूर्वी हवामान अतिशीत आणि शुष्क होऊ लागले होते. आजच्या काळापासून मागे गेलो असता 18 लाख वर्षे ते 11 हजार वर्षे या दरम्यानच्या कालावधीत हिमयुग आणि आंतरहिमयुग यांची 4 प्रमुख आवर्तने होऊन गेली. पुराश्मयुग आणि मध्याश्मयुग या टप्प्यामधील मानवी संस्कृतीचा इतिहास या काळात घडला. सुमारे 11 हजार वर्षापूर्वी शेवटच्या आवर्तनातील हिमयुग संपून आंतरहिमयुगाला सुरुवात झाली. हवामान उबदार आणि आर्द्र होऊ लागले. शेतीची आणि नवाश्मयुगाची सुरुवातही त्याच सुमारास झाली.